आज आला होता आपल्याकडे iPhone 13 हे पाहू शकता तुम्ही। हे ओरिजिनल बॅटरी टाकायसाठी आलेलं आहे। हे पाहू शकता याची ओरिजिनल बॅटरी। थोडा झूम करा याच्यावर। हे ओरिजिनल ॲपल दिसत आहे ॲपल। हां, हे तुम्हाला दुसऱ्या दुकानावर ॲपल पाहायला भेटणार नाही, फक्त कॉपी पाहायला भेटणार तुम्हाला। तुम्हाला ओरिजिनल वस्तू पाहायची असेल, या मोबाईलमध्ये टाकायची असेल, ओरिजिनल पार्ट टाकायचे असेल, तर तुम्हाला या लागणार फक्त मामदानी मॉलमध्ये। अजून एक iPhone 14 प्लस आहे। हे आलेला होता डिस्प्ले टाकायसाठी। हे याचा जुना डिस्प्ले, हे आपण टाकलेला आहे डिस्प्ले। क्वालिटी, मामदानीचं नाव क्वालिटी आहे। या मामदानीवर टाटा बाय बाय सी यू।